हाय फ्रेंड, मी प्रसाद आंदावडेकर. प्रियंका द शेफमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट रवा आंबोळी दाखवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे. सर्वप्रथम आपण नारळाची चटणी बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हाफ कप किसलेले खोबरे, हाफ कप डालिया, 1 चम्मच जिरे, चिंचेचा लहान आकाराचा गोळा, मुठभर ताजी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 1/4 चमचे काळी मिरी, आवश्यकतेनुसार पाणी घालू, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर घालू. यांना सर्वांना आपण बारीक करून घेऊ. आता चटणीला एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता नारळाची चटणी छान बारीक केलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे. गॅस ऑन करून पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल ॲड करू. तेल गरम झाले की त्यात हाफ टीस्पून चणा डाळ, हाफ टीस्पून उडीद डाळ घालून मंद आचेवरती चांगले भाजून घ्या. त्यात हाफ टीस्पून आपल्याला मोहरी ॲड करायची आहे. 8 ते 10 कढीपत्ता, 2 सुक्या लाल मिरच्या. तडका आपला रेडी झालेला आहे. आता आपण याला चटणीमध्ये मिक्स करून घेऊ. त्याला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपली टेस्ट चांगली लागेल. चटणी तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा बारीक त्याला तुम्ही करू शकता. हे तुमच्यावरती आहे पूर्णपणे. आता आपण आंबोळ्यांच्या पिठाची तयारी करू आपण. त्यासाठी सर्वप्रथम आपण मिक्सर जारमध्ये 1 कप रवा, 1 कप दही, समान प्रमाणात आपल्याला दोन्ही घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं पीठ चांगलं होईल. हे आपण आता पोहे घेतले आहेत. पोहे बारीक असले तरी चालतील किंवा पातळ दोन्ही पण चालतील तुम्हाला. त्याला आपण स्वच्छ धुवून घेतलं आता आणि आपण या मिक्सर जारमध्ये आपण ॲड करतोय. यामध्ये आपल्याला 1 चम्मच साखर ॲड करून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ आणि हाफ कप पाणी ॲड करून याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पीठ थोडं दाणेदार असलं तरी चालेल. आपल्याला एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता एका बाउलमध्ये काढल्यानंतर आपले 10 ते 15 मिनिटाला विश्रांती देऊ शकतो, किंवा ह्याला आपण डायरेक्टली आपण आंबोळी काढायला चालू करू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी 1 चम्मच इनो ॲड केलेला आहे. इनो ॲड केल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 मिनिटं थांबायचे तुम्हाला. आता आपण पॅन गरम करून घेऊ. पॅन जसं तुम्हाला गरम झालं असं वाटेल ते चेक करण्यासाठी आपण त्यावर थोडेसे पाणी शिंपडून घेऊ. मग त्याला चांगलं पुसून घेऊ आपण. याला आपण ऑइल लावलंय. हे कांदा साईडने आपण लावलेलं ऑइल आहे, ते तुम्हाला नंतर दिसेल तुम्हाला पुढे. व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण मध्यभागी आपण आपलं जे बॅटर आहे, जे आपलं मिक्स केलेलं जे पीठ आहे ते आपण त्यावर ॲड केलेलं आहे. पीठ चांगलं झालं असेल तर तुम्हाला दिसून येईल की ह्याच्यावरती जाळी दिसून येते. हे पीठ चांगलं झाल्याची तयारी आहे, हे तुम्ही पूर्ण बघू शकता तुम्ही. आता आपण याला परतून घेऊ आपण. सेट डोसा जास्त करून वन साइडच त्याला गरम केलं जातं, पण आम्ही दोन्ही साईडला करतो कारण हे आंबोळे आहेत, तर आम्ही दोन्ही साईडला याला गरम करून घेतो आम्ही. तुम्ही बघू शकता याला खुरपूस ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे छान झालेलं आहे. कांद्या साईडने आपण ऑइल लावून घेतोय आपण याला. पूर्वी काही ब्रश नव्हते, त्याच्यामुळे जास्त करून लोक कांदे यूज करायचे. त्याला नीट आपल्याला लावता येतं आपल्याला. आणि ऑइल लावताना आपण सर्वप्रथम आपण आपलं पॅन खाली उतरून घ्या, जेणेकरून आपला पॅन जास्त गरम होणार नाही आणि आपले डोसे तुला चिकटणार नाही. तर आपण याला आपण ऑइल लावून घेतलंय. मध्यभागी आपण तयार पीठ बॅटर जे आहे आपलं सोडतोय आपण. 1 ते 2 मिनिटं हे तुम्हाला एकदम जाळीदार दिसून येईल. पीठ चांगलं झालं याची निशाणी आहे आपली.
तुम्ही बघू शकता ते आपले आंबोळे किती मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. आता आपण याला प्लेटिंग करून घेऊ. आता आपण तुम्हाला जी ही आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणती पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणती पाहिजे.